नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी तुमचं शुभ क्रिएटिव्ह कट्ट्यामध्ये स्वागत करत आहे। आज आपण बघणार आहोत ऑर्किडाचं गुलाब कसं बनवतात ते। त्यासाठी लागणारे साहित्य आहे कातर, इयरबड्स, तार, पानं, धागा, पेन, पट्टी, ग्रीन टेप, ऑर्किडाचा कपडा। प्रथम आपण ऑर्किडाचा कपडा घेणार आहोत। 5 सेंटीमीटरची एक पट्टी कटिंग करणार आहोत आपण। एक 5.5 ची पण आपण लाईन करून घेणार आहोत। एक 6 सेंटीमीटरची पण लाईन करून घेणार आहोत। आता आपण या पट्ट्या कट करून घेऊया। ही 5 सेंटीमीटर, ही 5.5 आणि 6 सेंटीमीटरची। आधी आपण 5 सेंटीमीटरची पट्टी घेऊया। ह्याचे आपण 5 चौकोन कट करून घेतले। आता याला बाजूने अशी घडी घालून घ्यायची। बाजूने अशी छोटी दुमड घालायची। नंतर इयरबड्सने त्याला असा शेप द्यायचा। आता ही 5.5 सेंटीमीटरची पट्टी घेतली। ते आपल्याला 3 कापून घ्यायचे। आता आपण 6 सेंटीमीटरची घेतली। आता ही तार घ्यायची आणि हा 6 सेंटीमीटरचा चौकोन आहे तो घ्यायचा। त्याला इथे जराशी दुमड घालायची। त्याच्यामध्ये ही तार घुसवायची। त्याला गोल गोल फिरवायचं। नंतर इथून अशी उलटी घडी घालायची। पुन्हा अशी दोरा घ्यायचा त्याच कलरमधून। त्याला असं बांधून घ्यायचं। त्या 5 इंचाच्या पाकळ्या घ्यायच्या। ही झाली आपली ही कळी तयार। आता हे पुढचं दाखव। आपलं झालं सेकंड वाला। आता पण हे तिसरं वाला आहे। हे झालं दुसरं। आता हे तिसरं। हे झालं तिसरं। आता आपल्याला चौथं बनवायचं। चौथ्यासाठी आपण 6 इंचाच्या पाकळ्या घेतल्या 4।
असा आपला गुलाब तयार होतो. आता आपण याचं ग्रीन टेप लावूया. आता आपण गुलाबाचा डेट करूया. ही ग्रीन टेप घेतली मी, त्याला अशी दुमड घातली आहे. आता त्याला पानासारखा आकार द्यायचा आहे. दोऱ्याने इथे बांधून घेऊया. तिन्ही पण आपल्याला असंच बांधून घ्यायचं आहे. आता आपण ग्रीन टेप लावून घ्यायचं. अशा प्रकारे हा गुलाब तयार झालेला आहे. असेच मी हे तिन्ही गुलाब करून घेतले. आता आपण ह्याची दांडी तयार करून घेऊया. त्यासाठी मी घेतली मोठी ताट. आधी आपण ही कळी लावूया. अशा प्रकारे आपली ही दांडी तयार झालेली आहे. मी आशा करत आहे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. असेच नवनवीन क्रिएटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.